आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी हे काय वेअर केलंय, तर येस, आपल्या आजच्या व्हिडिओचा सगळ्यात मेन पॉइंट म्हणजे आपण साडीमध्ये परकर नाही घालणार आहोत. मग परकर नाही तर काय? तर आपण आज साडी नेसत असताना टाईट्सचा वापर करणार आहोत. आता कसा काय हे असे सगळे प्रश्न तुम्हाला पडले असतील, सो त्यांची उत्तरं मी तुम्हाला न देता आपण डायरेक्ट कसं ते पाहूया. आज आपण टाईट्सचा वापर करणार आहोत. आता लेगिन्स शक्यतो टाळावी, कारण का लेगिन्स कधीकधी लूज पडते, त्याचं इलॅस्टिक खराब होतं, त्यामुळे तुमची साडी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे जर तुम्हाला साडी नेट नेसायची असेल तर तुम्ही टाईट्सचा वापर करावा. पण जर कधी टाईट्स नसतील तर तुम्ही लेगिन्ससुद्धा वापरू शकता, फक्त ती व्यवस्थित होल्ड करते की नाही हे पाहणं मात्र गरजेचं आहे. आता कोणत्या रंगाची टाईट्स किंवा लेगिन्स असावी? तर ती तुमच्या साडीच्या रंगाची असेल तर एकदम बेस्ट, पण जर तसं नसेल तर त्या जागी तुम्ही ब्लॅक किंवा व्हाईट कलरची लेगिन्स किंवा टाईट्सचा वापर करू शकता. आता जसं की तुम्ही पाहू शकता, मी जी सगळी साडी आहे ती बाकी आपण जशी नॉर्मली नेसतो तशीच साडी नेसत आहे. आता पहिल्यांदा साडी नेसत असाल आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल की माझी साडी सुटेल किंवा ती लूज होईल, तर तुम्ही सेफ्टी पिनचा वापर करू शकता. त्यामुळे काय होईल की तुमची साडी तुम्हाला जास्त कम्फर्टेबल वाटेल. आता परकर न वापरता टाईट्सचा वापर का करावा साडी नेसत असताना? तर ते म्हणजे एक की परकर कधीकधी पायात अडकतो, त्यामुळे आपल्याला अनकम्फर्टेबल होतं. पण ते जर तुम्ही टाईट्स घातले असाल तर तुमची साडी तुमच्या पायामध्ये ना अडकता, आपण कम्फर्टेबली त्यात चालू शकतो. दुसरं की परकर हा फुलतो, म्हणजे आपली जी साडी आहे ती फुलते. आपण अनेकदा पाहतो की सेलिब्रिटीज किंवा ॲक्टर्स मॉडल्स साडी अगदी छान नेसतात, मग ती नेसलेली साडी जर तशी तुम्हाला फिटिंगला हवी असेल तर त्यासाठी तुम्ही टाईट्सचा वापर करू शकता. कारण बॉडी हगिंग असल्यामुळे ती साडी तुमच्या अगदी शरीराला, म्हणजेच तुमच्या बॉडीला अगदी चापून चोपून बसते, त्यामुळे ती दिसताना खूप छान दिसते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की टाईट्स किंवा लेगिन्स वापरल्यामुळे तुम्हाला उठताना बसताना खूप कम्फर्टेबल वाटतं. सगळ्यात इम्पॉर्टंट असतं कोणतीही गोष्ट आपण वेअर करतो तेव्हा की कम्फर्ट, तो कम्फर्ट तुम्हाला यात मिळतो. म्हणून तुम्ही अशी साडी नक्की नेसू शकता. आता परकरमध्ये आम्ही कम्फर्टेबल आहोत हे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही परकर नेसू शकता. आणि परकर घालताना जर तुम्हाला टाईट्स नाही पाहिजे तर तुम्ही परकरच्या जागी जे बॉडीकॉन परकर्स असतात किंवा ज्याला स्लिटवाले परकर म्हणतात त्याचा वापर तुम्ही करू शकता. ते सुद्धा तुम्हाला तसंच लुक देतात जसं हे टाईट्स लुक देतात. सो ही ट्रिक नक्की वापरून पहा. सो अशा प्रकारे आपण पाहिलं की जर परकर नसेल किंवा परकर फिट होत नसेल किंवा काही वेळेला जर सगळ्यात इम्पॉर्टंट साडी नेसताना तो म्हणजे कम्फर्ट असतो आणि जर तो तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे टाईट्स याच्यावर साडी नेसू शकता. पण टाईट्स नेसत असताना जर तुम्हाला वाटेल की टाईट्समुळे तुमची साडी सुटेल किंवा मग बाकी काही इश्यूज येतील, तसं काही होत नाही. पण तुम्ही टाईट्स घेत असताना एवढी काळजी मात्र नक्की घ्या की जे तुमचे टाईट्स आहेत ते टाईट व्यवस्थित पोटाला आहेत, तुमच्या साईजचे तुमच्या फिटिंगचे आहेत. आता तुम्हाला हा प्रश्न असेल की मी जे वेअर केले आहेत आतमध्ये ते टाईट्स किंवा लेगिन्स कुठनं मी परचेस केले, तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तिथे जाऊन तुम्ही ती टाईट्स खरेदी करू शकता किंवा लेगिन्स खरेदी करू शकता. आणि अशा प्रकारे कम्फर्टेबली तुम्ही तुमची साडी नेसू शकता आणि मस्त छान असे रेडी होऊ शकता. आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.